नमस्कार, मी शिल्पाज रेसिपी मराठी खवय्येमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत। तर आज आपण एकदम सोप्या पद्धतीने तरी पोहे बनवणार आहोत। चला तर मग वेळ न घालवता लगेचच रेसिपीला सुरुवात करूया। रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करायला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका। तर त्यासाठी इथे आपण एक छोटा कांदा बारीक कापून घेतलेला आहे, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे अद्रक घेतलेले आहे। आता हे सर्व आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊयात। आता याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालून हे मिक्सरला छान असं बारीक वाटून घेणार आहोत। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपले वाटण तयार झालेले आहे। आता आपण तरी बनवायला घेऊयात। तर त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल काढून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा जिरे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने आणि आपण जे वाटण बनवून घेतलेले होते ते देखील टाकून घेऊया। आता हे वाटण आपल्याला 1-2 ते 3 मिनिट छान तेल सुटेपर्यंत लो फ्लेम वरतीच परतून घ्यायचे आहे। आपले वाटण परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये आपण बाकीचे मसाले टाकूयात। त्यामध्ये टाकूयात थोडेसे हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा काळा मसाला, 1 चमचा धने पावडर आणि 1 ते 1.5 चमचा आपण इथे बेडगी मिरची टाकणार आहोत। त्यानंतर टाकूयात 1 चमचा बेसन पीठ, थोडीशी कापलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ। आता हे सर्व मसाले आणि बेसन पीठ आपण व्यवस्थित एकत्र करून घेऊयात आणि त्यानंतर याच्यामध्ये आपण थोडंसं गरम पाणी टाकून घेऊयात। आता आपल्याला हे बेसन पीठ आणि मसाले छान 2 मिनिट व्यवस्थित असे शिजवून घ्यायचे आहेत। बेसन पिठामुळे आपल्या तरीला एक छान अशी चव येते आणि त्याचबरोबर आपली तरी जी आहे ती सुद्धा मस्त अशी मिळून येते। त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकूयात 1 वाटी शिजवलेले चणे। हे चणे आपण रात्रभर भिजवून घेतले होते आणि त्यानंतर कुकरला त्याच्या 4 ते 5 शिट्ट्या घेऊन आपण ते शिजवून घेतलेले आहेत। आता हे चणे आपण या मसाल्यामध्ये व्यवस्थित एकत्र करून घेतलेले आहेत। त्यानंतर आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात 1 ते 1.5 ग्लास गरम पाणी। इथे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे या तरीसाठी आपल्याला इथे गरम पाणीच वापरायचे आहे। ही तरी अजून थोडीशी घट्ट आहे, त्याच्यामध्ये आपण आता अजून थोडेसे अर्धा ग्लास पाणी ऍड करूयात आणि त्यानंतर इथे आपण एका टोमॅटोचे 2 भाग करून घेतलेले आहेत, तेही या तरीमध्ये टाकून घेऊयात आणि आता ही तरी आपण 5 ते 10 मिनिट छान उकळून देणार आहोत। गॅसची फ्लेम जी आहे ती आपण लोच ठेवलेली आहे। आपल्या तरीला छान उकळी येत आहे तोपर्यंत आपण पोहे बनवून घेऊयात। तर त्यासाठी सुरुवातीला कढईमध्ये 3 ते 4 टेबलस्पून तेल काढून घेऊयात। त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 2 टेबलस्पून शेंगदाणे, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 2 कापलेल्या हिरव्या मिरच्या आणि इथे आपण 2 छोटे कांदे कापून घेतलेले आहेत तेही टाकून घेऊयात। त्यानंतर इथे आपण एका बटाट्याचे साल काढून त्याचे बारीक काप करून घेतलेले आहेत, तेही या फोडणीमध्ये टाकून घेऊयात। आता हे सर्व आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। त्यानंतर याच्यामध्ये आपण एकदम थोडंसं मीठ टाकणार आहोत। ते मीठ सुद्धा आपण या सर्व साहित्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आता आपण कढईवरती झाकण ठेवून 3 ते 4 मिनिट लो फ्लेम वरतीच हा बटाटा व्यवस्थित शिजवून घेणार आहोत। तर या इथे तुम्ही पाहू शकता आपला बटाटाही छान व्यवस्थित शिजलेला आहे आणि कांदा सुद्धा परतलेला आहे। आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात थोडेसे हिंग आणि अर्धा चमचा हळद। हळद आपल्याला या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे। आता आपण या फोडणीमध्ये टाकून घेऊयात पोहे। हे पोहे आपण 1 ते 2 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्याच्यातील सर्व पाणी आपण निथळून घेतलेले आहे आणि त्यानंतर त्याच्यामध्ये टाकूयात चवीनुसार मीठ। आता हे पोहे आपण या फोडणीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। आता आपल्याला या कढईवरती झाकण ठेवून या पोह्यांची छान अशी एक वाफ काढून घ्यायची आहे। 2 ते 3 मिनिटांनंतर कढईवरचे झाकण काढून घेऊयात। पोहे पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि त्यानंतर आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊयात कापलेली कोथिंबीर। कोथिंबीर सुद्धा आपल्याला या पोह्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। तर इथे आपले मस्त मोकळे सुटसुटीत आणि मऊ असे पोहे तयार झालेले आहेत। आता आपण गॅस बंद करूयात। आपले पोहे तयार होईपर्यंत आपल्या तरीला सुद्धा इथे 5 ते 10 मिनिट छान मस्त अशी उकळी आलेली आहे। तर इथे तुम्ही पाहू शकता आपली तरी सुद्धा मस्त अशी तयार झालेली आहे। आता आपण याच्यामध्ये सगळ्यात शेवटी टाकूयात 1 चमचा गरम मसाला। गरम मसाला आपण सगळ्यात शेवटी टाकल्यामुळे आपल्या तरीला एक छान मस्त अशी चव येते
तर इथे आपली तरी सुद्धा तयार झालेली आहे, आपले पोहे सुद्धा तयार आहेत। आता आपण ही तरी आणि पोहे प्लेटमध्ये सर्व करूयात। तुम्हाला ही आपली आजची एकदम सोप्या पद्धतीने बनवलेली तर्री पोह्यांची नाश्त्याची रेसिपी जर आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा। तसेच तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राइब करायला विसरू नका आणि आपल्या नवीन रेसिपीच्या नोटिफिकेशनसाठी शेजारील बेल आयकॉनवर देखील क्लिक करा। पुन्हा भेटूया अशाच एका नवीन नाश्त्याच्या रेसिपी सोबत। तोपर्यंत धन्यवाद।